शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए। कल पे सवाल है, जीना फिलहाल है, खाना बदोशियों पे ही जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए। मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता, चला मैं जहाँ ले चला मुझे रास्ता, बूंदों पे नहीं बूंदों के समंदर पे वो इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए। शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए। पक्षी साधारण 1-1.5 महिन्यापूर्वी फलटणमधील तरडगाव या ठिकाणी सापडला होता आणि त्याला 1.5 महिन्यानंतर ज्यावेळेस सापडला त्यावेळेस ते लहान होता आणि आत्ता तो निसर्गात आपण मुक्त करणार आहोत आणि ते सोडण्याच्या इतपत तो योग्य झालेला आहे। तर हा पक्षी हा साधारण मांसभक्षक आहे। हा उंदरं, पक्ष्यांची पिल्लं, साधारण बाकीचे इतर जेवढे आहेत सस्तन प्राणी असतील त्यांची शिकार करतो आणि त्यांना खातो। तर ह्याला आपण 1.5 महिना ठेवला, त्याच्यावरती उपचार केले आणि आता त्याला इथं आपण निसर्गात मुक्त करणार आहोत। मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता, चला मैं जहाँ ले चला मुझे रास्ता, बूंदों पे नहीं बूंदों के समंदर पे वो इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए। शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना जाने क्यों
आए आए इलाही मेरा जी आए आए